संस्कृती कुकिंग मराठीमध्ये आपलं स्वागत आहे। मी आज तुम्हाला घरच्या घरी ताक कसं बनवायचं ते बनवून दाखवणार आहे। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राइब करा, बेल घंटीला प्रेस करा। आपण ताक बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे। मी आज तुम्हाला ताक बनवून दाखवणार आहे। मी दही घेतलेलं आहे, काळा मीठ घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, जिरा घेतलेला आहे। मी जिरा मसाला ताक बनवणार आहे। कसा बनवायचा ते मी दाखवणार आहे। आता मी जिरा भाजून घेणार आहे थोडासा। मी जिरा साधारण भाजून घेते। 1 चमचा मी जिरा भाजायला घेतला आणि 1 चमचा तसंच ठेवलाय। 2 चमचे मी जिरा घेतलाय। आपण कुठे लग्नात गेलो का आपल्याला जेवणानंतर ताक प्यायला देतात, तो कसा बनवायचा तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे। जिरा आहे आणि हा भाजलेला जिरा आहे। आपल्याला मिक्स करायचं आहे दोन्ही जिरा। आपण आता मिक्सरला फिरवून घेणार आहे। त्यासाठी मी भांड्यात टाकते। जिरा मसाला तयार झाला आहे आपला ताक बनवण्यासाठी। हे बघा, मी याच्यात दही घालून घेते। 1 वाटी दही आहे, पातळ आहे, आणि मी त्याच्यात अर्धी वाटी पाणी घालते। 1 चमचा मी काळा मीठ घालते। तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, कमी जास्त। आणि हा जिरा मसाला घालते 1 चमचा। हे मी कोथिंबीर घालते थोडीशी। आता आपण त्याला ग्लासात ओतून घेऊ। तुम्ही बघू शकता आपला ताक तयार आहे। झटपट ताक कसा करायचा ते तुम्ही करू शकता, घरच्या घरी तयार करू शकता। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राइब करा, बेल घंटीला प्रेस करा।